नमस्कार. मी जयवंत राय, आरवली वेतोबा देवस्थान विश्वस्त समितीचा चेअरमन आहे. गेली 4 वर्ष या ठिकाणी कोकणशाही हे कोकणचं एक समृद्ध असं चॅनेल या ठिकाणी आपले गावकर सर आणि त्यांच्या सर्व टीमनं अतिशय सुंदरपणे आणि परखडपणे त्यांनी या ठिकाणी संपूर्ण कोकणात आपलं एक हे बसवलेलं आहे. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून ते निश्चितपणे अगदी आवाज उठवतात आणि चांगल्या चांगल्या बातम्या दाखवण्याचा एक प्रयत्न करतात. आम्ही गेली 4ही वर्ष या कोकणशाहीच्या तुमच्या आपल्या वर्धापन दिनाला आम्ही आवर्जून उपस्थित असतो. आणि ह्या आपल्या वर्धापन आता 5 एप्रिलला संपन्न होणाऱ्या या वर्धापन दिनास मी शुभेच्छा देतो. या कोकणशाही चॅनलचं चांगलं समृद्ध असं एक मोठं चॅनल बनावं अशी मी आमच्या वेतोबाकडे प्रार्थना करतो. जय हिंद.